सॅम्पल मीन्स व्हॉट की बल्क ऑफ मटेरियल असेल, बल्क ऑफ मटेरियल इन द सेन्स की आपण एक कन्सिडर करूया की 1000 लिटर इज द केमिकल इट इज प्रेझेंट इन अ इंडस्ट्री. Sorry, it is present in any MIDC or any company is there, and from that you have to be collect the sample. Just means what की तुम्ही काय करणार तिथे जाऊन त्यातलं एक 1 लिटर और 2 लिटर एक सॅम्पल कलेक्ट करणार. ते काय असेल की त्या होल केमिकलचं रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल असेल की ते पूर्ण जे काही ते केमिकल मध्ये जे काही वेगवेगळे कॉन्स्टिट्युएंट असतील त्या एका लिटर बॉटल मध्ये जर तुम्ही सॅम्पल कलेक्ट केलं तर त्या पूर्ण बॉटल मध्ये त्याचे सगळे कॉन्स्टिट्युएंट येऊन जातील. त्याला आपण काय कन्सिडर करणार, दॅट प्रोसेस इज नोन एज अन व्हॉट सॅम्पलिंग इज देअर. की मीन्स वी कॅनॉट अनालाइज द होल थिंग. आपण पूर्ण 1000 लिटर अनालिसिस करत बसणार नाही. लक्षात ठेवा, आपण काय करणार त्यातनं 1 लिटर बॉटल किंवा एक 500 ml किंवा 250 ml आपण सॅम्पल त्या ड्रम किंवा त्या बॉटल मधनं किंवा जिथे ते सॅम्पल आहे किंवा जिथे ते केमिकल पडलेलं आहे. जस्ट एक्झाम्पल जस्ट कन्सिडर दॅट थिंग्स. मी जस्ट कन्सिडरिंग सांगतोय तुम्हाला, जस्ट तुम्ही फक्त कन्सिडर करा की आपण काय करतो. सॅम्पलिंग मीन्स व्हॉट वी हॅव टू बी टेकिंग अ रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल ऑफ दॅट होल कंपाऊंड ऑर दॅट होल केमिकल. की त्या होल केमिकल मधनं की जे पूर्ण त्या सॅम्पलचं रिप्रेझेंटेशन करेल असं आपण सॅम्पल जाऊन कलेक्ट करतो. दॅट सॅम्पल कलेक्ट करतो इन द सेन्स व्हॉट की त्याचा थोडासा अंश आपण कलेक्ट करतो त्या स्पॉटवर जाऊन. दॅट प्रोसेस इज नोन एज अन व्हॉट सॅम्पलिंग. सॅम्पलिंग इज द प्रोसेस ऑफ ऑब्टेनिंग अ रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल. ओके, कळलं प्रत्येकाला. दिस इज अबाउट दी सॅम्पलिंग. ओके, नाव अ सॅम्पल इज द रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ दी होल बल्क. म्हणजे जे काही पूर्ण सॅम्पल असेल किंवा होल सॅम्पल असेल त्यातला थोडासा अंश घेणे आणि ते पूर्ण जो तो अंश जो असेल तो त्या पूर्ण सॅम्पलला रिप्रेझेंट करेल. इन द सेन्स म्हणजे व्हॉट की 1 क्विंटल गहू आहे आपण कन्सिडर करू. आता आपल्याला गव्हाची क्वालिटी बघायची आहे. आपण काय करणार, त्या गव्हामधनं 1 किलो गहू आपण सेपरेट करणार. 1 किलो घेत असताना तुम्ही असं करू शकतात की तुम्ही म्हणजे जी गोणी जर असेल ती दोघी साईडनं पॅक आहे आणि 1 क्विंटल इज इट्स वेट. मग तुम्ही काय करू शकतात की तुम्ही काय करणार, वरचे गहू 500 ग्राम घेणार आणि खालचे किंवा मधले मिडलचे गहू 500 ग्राम घेणार. ओके, म्हणजे ते काय करेल की होल जे काही असेल ते होल आपल्याला त्या याच्यामध्ये त्या होल जे काही 1 क्विंटल जे सॅम्पल असेल गव्हाचं त्यातले आपल्याला 1 किलो जे असेल तो पूर्ण होल जो गहू असेल त्यातलं तो पूर्ण रिप्रेझेंटेशन करेल की त्या गव्हाची क्वालिटी कशी, त्यात बारीक दाणे किती आहेत, जाड दाणे किती आहेत, त्यात काही घाण आहे का, खडे आहेत का, त्यानंतर काही वेगळं काही आहे का अजून त्याच्यात. ओके, सो आपण काय करतो की ते होल गहू जो असेल तो 1 किलो मध्ये येणार. ओके, त्या पूर्ण 1 क्विंटल आपण 1 क्विंटल सॅम्पल घेऊन पूर्ण अनालिसिस करत बसणार नाही. एक जस्ट एक्झाम्पल. तसं सेम फॉर केमिकल अनालिसिस किंवा काही केमिस्ट्री रिलेटेड जे काही कंपाऊंड असतात तर आपण काय करतो पूर्ण सॅम्पल घेऊन घेत बसत नाही. आपण काय करतो, जस्ट वी हॅव टू बी टेकिंग अबाउट व्हॉट वी हॅव टू बी टेकिंग ओनली 1 kg as well as 500 gram. ओके, देन इट कंपोजिशन शुड क्लोजली रिफ्लेक्ट द कंपोजिशन ऑफ द बल्क. म्हणजे हे काय करतो, सॅम्पलिंग केल्यानंतर जे काही सॅम्पल असतं दॅट शुड क्लोजली रिफ्लेक्ट द कंपोजिशन ऑफ द बल्क. की त्या सॅम्पलिंग मध्ये आपलं जे काही बल्क अमाऊंट आहे म्हणजे आपलं होल जे काही सॅम्पल, होल जे काही आपलं केमिकल असेल, होल जे काही सॉलिड सॅम्पल असेल, लिक्विड असेल, गॅसेस, सॉलिड लिक्विड सॅम्पल असेल ते पूर्ण सॅम्पल त्या स्मॉल रिप्रेझेंटेटिव्ह मध्ये आपलं यायला पाहिजे. आणि ते पूर्ण त्याचं रिफ्लेक्ट करतं. म्हणजे काय रिफ्लेक्ट करते की त्याच्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक त्या रिफ्लेक्ट करू शकतं. असं आपण सॅम्पलिंग करताना काळजी घेणं किंवा असं आपण सॅम्पलिंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर क्रिटिकल. ओके, क्रिटिकल critical step in analysis as the significance and accuracy depends on the sampling. आता जे काही आपण अनालिसिस करतो, if you have to be accurately analyze that whole depending on the sampling. If your sampling is wrong then your analysis is also wrong. म्हणजे अनालिसिस जे तुम्ही करतात त्यासाठी तुम्ही जर व्यवस्थित सॅम्पल केलेला असेल, सॅम्पलिंग जर व्यवस्थित केलेलं असेल तरच तुमचे रिझल्ट जे तुम्हाला एक्सपेक्टेड रिझल्ट असतात ते तुम्हाला तिथं येतात. Otherwise you can't get the analyzed result which you be desired result. की जे तुम्हाला रिझल्ट तुम्हाला एक्सपेक्टेड असतात ते रिझल्ट तुम्हाला मिळू शकत नाही जर तुमचं सॅम्पलिंग व्यवस्थित नसेल तर. मे ऑडिबल टू एव्हरीवन? हॅलो हॅलो. हो सर. ओके. Then a sample can be solid, liquid, gas and the heterogeneous or the homogeneous. आता लक्षात ठेवा, सॅम्पल तुमची ऑल टाइमचं सॅम्पल असू शकतं की काय, की ज्याच्यामध्ये सॉलिड असेल
ज्यामध्ये लिक्विड असेल, ज्यामध्ये गॅस असेल, म्हणजे तिघ स्टेट्स ऑफ मॅटर जे आहेत की ज्या सॉलिड, लिक्विड, गॅस, या तिघ स्टेट ऑफ मॅटर मध्ये तुमचं सॅम्पल असू शकतं. तुमचं सॅम्पल सॉलिड सुद्धा असू शकतं, तुमचं सॅम्पल लिक्विड सुद्धा असू शकतं, तुमचं सॅम्पल गॅसियस स्टेट मध्ये सुद्धा असू शकतं, किंवा हेटेरोजिनस किंवा होमोजिनस सुद्धा. आता होमोजिनस आणि हेटेरोजिनस म्हणजे काय आपण ते बघूयात. आता होमोजिनस इज व्हॉट? अ ग्राफ सॅम्पल इज ऑफन ओके. For instance, in clinical lab, gross sample blood urine can be analyzed directly as it is homogeneous. आता होमोजिनस जे काही सॅम्पल्स असतील की ज्याच्यामध्ये बायोलॉजिकल असेल, की त्यामध्ये ब्लड असेल, युरिन असेल, की जे दॅट इज युज फॉर दी क्लिनिकल लॅब. ओके, त्याला दॅट कॅन बी अनालाइज डायरेक्टली ऍज इट इज होमोजिनस. आपण त्याला काय कन्सिडर करू शकतो? दॅट इज होमोजिनस सॅम्पल. नाउ व्हॉट इज मीन बाय हेटेरोजिनस? दॅट इज सेव्हरल इंडिव्हिज्युअल सॅम्पल्स आर टेकन. Which example including what? Analyzing average protein content of shipment of grains. Then one has to collect a little grain from each bag during loading or unloading using a sampling sphere and combine or obtain to a gross sample. Means what? आता जर तुम्हाला प्रोटीन अनालाइज करायचे आहे, तुमची जी काही वेट असेल किंवा तुमचे काही ग्रेन्स असतील, वेगवेगळे सिरियल्स असतील, त्याचं प्रोटीन कॉन्सन्ट्रेशन किंवा प्रोटीनचं त्यात प्रमाण किती आहे ते जर तुम्हाला अनालिसिस करता, त्याला आपण काय कन्सिडर करणार? दॅट इज हेटेरोजिनस सॅम्पल. आपण काय करणार? एक जो दाना असेल तो एका बॅग मधला, दुसरा दाना दुसऱ्या बॅग मधला, असे जे वेगवेगळ्या बॅग्स तिथं भरलेल्या आहेत, आता समजून 10 बॅग्स तिथं भरलेल्या आहेत, तर आपण प्रत्येक बॅग मधनं थोडं सॅम्पल कलेक्ट करणार. समोरचा आपल्याला काय सांगतोय की हे होल जे काही आहे हे एकाच कंपनीचं प्रॉडक्ट आहे किंवा एकाच शेजातलं मटेरियल आहे, त्यात त्यांनी काही मिक्सिंग केलं आहे किंवा नाही. मग आपण काय करणार? प्रत्येक बॅगेमधनं जेव्हा ती लोड होईल किंवा अनलोड होईल तेव्हा आपण त्यातलं थोडं सॅम्पल तिथं कलेक्ट करणार. त्याला आपण काय कन्सिडर करतो? दॅट इज कन्सिडर ऍज अन व्हॉट? हेटेरोजिनस सॅम्पल. की आपल्याला प्रोटीन अनालाइज करायचं असेल त्या पर्टिक्युलर ग्रेन मधलं. ओके, सो दॅट इज कन्सिडर ॲज व्हॉट? हेटेरोजिनस सॅम्पल. आणि सॉलिड, लिक्विड, गॅसचे एक्झाम्पल मला द्यायची गरज नाही, बिकॉज यू आर द स्टुडंट ऑफ द केमिस्ट्री, सो यू नो अबाउट व्हॉट इज सॉलिड, व्हॉट इज लिक्विड, व्हॉट इज गॅस. सॉलिड जर तुम्ही म्हटलं तर सॉलिड मध्ये तुम्ही कन्सिडर करू शकता की एखादा तुम्हाला अननोन कंपाऊंड असेल, ड्रग्ज असेल, कन्सिडर करा, त्याला आपण सॉलिड प्रोडक्ट म्हणू शकतो, किंवा पावडरी फॉर्म असेल त्याला आपण सॉलिड म्हणू शकतो. लिक्विड असेल की एखादं इंडस्ट्रियल सॉल्व्हेंट असेल, की अल्कोहोल रिलेटेड काही केसेस असतील की ज्यामध्ये मिथेनॉल वापरलं गेलंय का, किंवा काही अदर दॅन काही वेगवेगळे ड्रग्ज असतात, किंवा आता सध्या एक लेटेस्ट सांगतो मी तुम्हाला, रेमडेसिवीर जे आपण ड्रग्ज बघताय सध्या तुम्ही, की त्याची सध्या मार्केटमध्ये सध्या हे चाललेली आहे, बरोबर. आता त्याच्यामध्ये डुप्लिकेसी आलेली, म्हणजे डुप्लिकेट प्रोडक्ट त्याचे फॉर्म झालेले आहेत. तर माशावर आपण सॅम्पलिंग करताना म्हणजे काय झालं, तर लिक्विड बॉटल जी असते दॅट इज लिक्विड सॅम्पल. ओके, त्यानंतर गॅसेस असेल तर एखादं जे काही एखाद्याची जर डेथ एखाद्या कंपनीमध्ये, जे आपण नाशिकची दुर्घटना बघितली होती, ती ऑक्सिजन तिथं लीक झाला आणि तिथं ते 28 लोक मेले, तर मग तो ऑक्सिजन त्या लेवलचा होता की त्याच्यात खरंच ती डेथ झाली का, म्हणजे तिथं ऑक्सिजन नव्हता लीक झालेला. ती ऑक्सिजन मध्ये जे काही हे असतो, म्हणजे ऑक्सिजन जेव्हा तो बाहेर निघतो तेव्हा तो ऑक्सिजन कन्वर्ट होतो. कधी लक्षात ठेवा, जेव्हा तो त्या गॅसच्या बाहेर निघेल तेव्हा. पण त्याच्या आधी त्याच्यामध्ये काहीतरी पावडरी फॉर्म किंवा त्याला आपण ड्राय काहीतरी प्रोडक्ट म्हणतात, मला आयडिया नाही त्याची, तर तो प्रोडक्ट तिथं लीक झालेला होता, म्हणजे तो त्या टँकर मधूनच बाहेर निघाला, आणि तो बाहेर निघाल्यामुळे काय झालं तिथं की तिथं त्या लोकांची डेथ झाली. तर असं सॅम्पल कलेक्शनला सुद्धा आपल्याला जावं लागतं. मग गॅसियस सॅम्पल झालं आपलं ते गॅस सॅम्पल. आणि त्यानंतर हेटेरोजिनस ऑर दी होमोजिनस. तर हेटेरोजिनस मध्ये काय आलं की आपले जे काही वेगवेगळे सिरियल्स आहेत, ग्रेन्स आहेत, त्यात जर आपल्याला प्रोटीन बघायचं असेल तर आपण प्रत्येक बॅग मधनं एक दाणा घेणार, की 10 बॅग तिथं पडलेल्या आहेत, आणि त्या 10 बॅग मधनं आपण एक दाणा किंवा 2-2, 3-3 किंवा छोटे एक पिंच आपण त्यातनं उचलणार, आणि ते ओव्हरऑल आपण अनालिसिस साठी पाठवणार. त्याला आपण त्या सॅम्पलला काय म्हणतो आपण? हेटेरोजिनस. आणि होमोजिनस म्हणजे काय, की जे आपले बायोलॉजिकल फ्लुइड्स आहेत किंवा बायोलॉजिकल सॅम्पल्स आहेत, की जे आपल्याला क्लिनिकल लॅब साठी अनालिसिस साठी पाठवावे लागतात. की क्लिनिकल लॅब मध्ये बघा काय आलं, आपलं ब्लड आलं, युरिन आलं, किंवा अदर दॅन जे काही डिफरंट बायोलॉजिकल फ्लुइड्स असतात ते सुद्धा तिथं आलं, तर दॅट सॅम्पल इज नोन एज अन व्हॉट? होमोजिनस सॅम्पल. Okay, so this is all related to our sampling is there. May audible to everyone? Hello? Hello? Yes, sir. Okay. Yes, sir. Okay. Then now आता सॅम्पलिंगची प्रोसेस कशी असली पाहिजे बघा, लक्षात घ्या. आपण सॅम्पल जर घेतो आहे तर आपण 3 प्रकारचे सॅम्पल तिथं घेऊ शकतो. की फर्स्ट जे बल्क ऑफ मटेरियल, म्हणजे आपलं काय, आपण एक कंपनीमध्ये गेलात आणि तिथं बल्क ऑफ मटेरियल पडलेलं आहे, तिथं 100 गोण्या पडलेल्या असतील किंवा 100 ड्रम हे पडलेले असतील भरून, तर त्यावेळेस आपण ग्रॉस सॅम्पल कसं घ्यायचं, लॅबोरेटरी सॅम्पल कसं घ्यायचं, आणि अनालिसिस सॅम्पल. म्हणजे काय की बघा, आपण कंपनीत गेला तर ते आपण काय सॅम्पल म्हणून घेणार, दॅट इज ग्रॉस सॅम्पल ते आपलं असेल.
त्याच्यानंतर तुम्ही लॅबोरेटरीमध्ये ते सॅम्पल घेऊन आला, तर लॅबोरेटरी सॅम्पल किती तुम्ही वापरणार. ओके, तुम्ही रेड केली, एक कन्सिडर करा यू आर द एक्झामिनर और यू आर द एक्सपर्ट. दॅट टाइम यू हॅव टू बी रेड ऑन दॅट पर्टिक्युलर कंपनी और दॅट पर्टिक्युलर फूड एजन्सी किंवा कुठलंही ते काय असेल त्याच्यावर तुम्ही रेड केली. मग तिथे तुम्ही कसं सॅम्पल करणार, तर तुम्ही फर्स्ट सॅम्पल जे तुमचं ग्रॉस सॅम्पल असेल, तर ग्रॉस सॅम्पल कन्सिस्ट ऑफ सेव्हरल पोर्शन ऑफ द मटेरियल टू बी टेस्टेड. म्हणजे काय की जे काही सेव्हरल पोर्शन असेल की म्हणजे तुमचा ग्रॉस, आता बल्क ऑफ मटेरियल, इथे मी तुम्हाला डायग्राम दाखवली बघा की बल्क ऑफ मटेरियल काय असेल, 1 टन असेल, 2 टन असेल, 10 केजी सॉरी 10 क्विंटल असेल, 5 क्विंटल असेल, असं बल्क ऑफ मटेरियल तुमच्या तिथं समोर पडलेलं असेल आणि त्या मटेरियलवर पोलिसांना किंवा जे काही एफडीए ऑफिसर असतात किंवा त्यांना डाऊट असतो की इज दॅट दिस केमिकल इज ड्रग ऑर नॉट. ओके, सो दॅट टाइम्स तुम्ही ते पूर्ण मटेरियल तुम्हाला सीज करण्याचा अधिकार नाहीये. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुम्हाला ते पूर्ण मटेरियल सीज करण्याचा अधिकार नाही. इफ यू आर बिकमिंग अन फॉरेन्सिक एक्सपर्ट, दॅट टाइम यू शुड व्हॉट, यू शुड डू ओनली द जस्ट टेकिंग अ नॉर्मल सॅम्पल. नॉर्मल इन मीन्स व्हॉट की ग्रॉस सॅम्पल यू हॅव टू बी फर्स्टली टेकन. आणि ग्रॉस सॅम्पल जे असेल म्हणजे काय, एक ग्रॅम मध्ये किंवा ते केजीच्या वरती नसणार. लक्षात ठेवा, आता तुम्ही जर रेड केली आणि तिथे जर गांजा असेल बघा, तर गांजाचं सॅम्पल 50 ग्रॅमच्या वरती आपल्याला लॅबोरेटरी अनालिसिस साठी घेता येत नाही. लक्षात ठेवा, मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतोय की गांजाचं जर सॅम्पल असेल, ओके, गांजाचं जर सॅम्पल असेल तर ते गांजाचं सॅम्पल तुम्ही फक्त 50 ग्रॅम लॅबोरेटरी अनालिसिस साठी घेऊ शकतात, त्याच्यावरती तुम्ही घेऊ शकत नाही. किंवा एखादा काही ड्रग असेल, हेरोईन पावडर असेल किंवा स्मॅक पावडर असेल किंवा अदर दॅन काही मी तुम्हाला ड्रग सांगतोय किंवा काही एक्सप्लोजिव्ह मटेरियल असतील, तर तुम्ही जर एक्सप्लोजिव्ह वगैरे असेल तर तुम्ही ते 500 ग्रॅमच्या वरती घेऊ शकत नाही. जर आरटेक्स असेल, टीएनटी असेल, अशा काही लिमिटेशन जे आहेत त्या लिमिटेशन सॅम्पलिंग मध्ये दिलेले आहेत. जेव्हा तुम्ही जॉईन करणार तेव्हा तुम्ही वेगवेगळे सॅम्पलिंग करायला जाणार, तेव्हा ते सॅम्पलिंग करत असताना तुम्हाला सगळ्या प्रिकॉशन घ्याव्या लागतात. फक्त सॅम्पलिंग काय करायचं आणि व्हॉट इज द प्रोसेस फॉर दिस सॅम्पलिंग, दिस इज आवर टुडे स्टडी हिअर. की सॅम्पलिंग तुम्ही गेला, स्टडी रेड केल्यानंतर तुम्हाला बोलवलं ऍज अन एक्सपर्ट, मग तुम्ही कसं सॅम्पल कलेक्ट करणार, तर यू जस्ट टेकिंग अ ग्रॉस सॅम्पल फ्रॉम दॅट होल बल्क ऑफ मटेरियल. तुम्ही या बल्क ऑफ मटेरियल मधनं जस्ट ग्रॉस सॅम्पल घेणार आणि तुमचं ग्रॉस सॅम्पल जे असेल की ते सेव्हरल पोर्शन ऑफ द मटेरियल, जर 100 गोण्या तिथं असतील बघा, लक्षात घ्या, 100 गोण्या जर तिथं गहू असेल, मी कन्सिडर करा, फक्त तुम्हाला एक्झाम्पल देतोय, तर त्यातला तुम्ही फक्त एक केजी किंवा 2 केजी, आणि ते 1 केजी किंवा 2 केजी घेत असताना बघा त्यांनी काय म्हटलंय की दॅट कन्सिस्ट ऑफ सेव्हरल पोर्शन. तुम्ही प्रत्येक 1 नंबरच्या गोणीमधनं, 10 नंबरच्या, 20 नंबरच्या, 30 नंबरच्या, अशा वेगवेगळ्या गोणीमधनं तुम्ही सॅम्पल कनेक्ट करणार. तुम्ही असं नाही करणार की प्रत्येक गोणीतलं 10-10 ग्रॅम घेत बसणार. दॅट इज रॉंग प्रोसिजर. टू यू शुड वॉट की सेव्हरल पोर्शन ऑफ द मटेरियल, की जे पूर्ण ज्या 100 तुम्ही गोण्या सिलेक्ट करणार की पहिल्या गोणीतलं घेतलं, नंतर 8 नंबरची, नंतर 16, नंतर 27, अशा तुम्ही सिलेक्ट करणार आणि त्या 100 गोण्यामध्ये ज्या आहेत त्यातल्या तुम्ही 15-16 गोण्यांमधलं सॅम्पल तुम्ही ऍटलिस्ट कलेक्ट करू शकता की ते सेव्हरल पोर्शन असेल. समोरचा आपल्याला सांगतोय की काय की या 100 गोण्यांमध्ये जे मटेरियल आहे दॅट इज फ्रॉम दी सेम ओरिजिन, बट तिथं काय असतं की त्या 100 गोण्यांमधले 50 गोण्या ज्या असतात त्या खराब असतात किंवा त्यांच्यामध्ये वेगळाच माल. ओके, मग तुम्ही कुठली रॅन्डमली सिलेक्ट करू शकतात, पहिली, दुसरी किंवा 5वी, 10वी, 15वी, 20वी, असं तुम्ही सिलेक्ट करू शकतात. तिथे तो चेंज काहीच करू शकत नाही बिकॉज यू आर ऑन अ स्पॉट. So that time you should just take the first sample is what your gross sample. Then second is your laboratory sample. The laboratory sample consists of a small portion of a gross sample that made as an homogeneous. म्हणजे हे जे काही तुमचं सॅम्पल तुम्ही 50 ग्रॅम कलेक्ट केलेलं आहे तर त्यातलं तुम्ही लॅबोरेटरी सॅम्पल फक्त 1 आणि हे जे बाकीचे ग्रोथ सॅम्पल असेल ते तुम्ही स्टोअर करून देणार मध्ये किंवा कुठे जेव्हा तुम्ही अनालिसिस करता तिथं. हे ग्रॉस सॅम्पल तुम्ही 50 ग्रॅम आणलं तिथं अनालिसिस साठी, तर तुम्ही त्यातलं फक्त 1 किंवा 2 ग्रॅम फक्त लॅबोरेटरी सॅम्पल म्हणून घेणार की मला लॅबोरेटरीमध्ये याच्यावरती रिसर्च करायचं आहे किंवा स्टडी करायचं आहे, तर त्यातलं फक्त फ्यू ग्रॅम यू शुड टेक फॉर दी अनालिसिस पर्पजेस. ओके, आपण काय करतो, तुम्ही सध्या प्रोजेक्ट वगैरे भरपूर करत असणार, त्यात तुम्ही काय करतात, सॅम्पल यूज करून मोकळे होऊन जातात. तुम्ही काही ड्रग्ज मागवतात, काही पिल्स तुमच्या वेगवेगळ्या तुम्ही भरपूर, यू शुड जस्ट टेक नॉर्मल क्वांटिटी आणि बाकीचं जे सॅम्पल असेल ते तुम्ही व्यवस्थित ठेवणं फार गरजेचं असेल. तर तुम्हाला विचारलं की तुमच्याकडे सॅम्पल सध्या अवेलेबल आहे का, त्यावेळेस तुम्ही म्हणतो की येस दिस इज इन माय हँड सॅम्पल, आणि सॅम्पल असलंच पाहिजे. तुम्ही पूर्ण सॅम्पल वरती वर्क किंवा अनालिसिस केलं नाही पाहिजे ऍज पर FSL. बरं का, तुम्ही सध्या करू शकता, यू आर कॉलेज स्टुडंट,
किंवा फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये किंवा वेन यू आर ऑन अ सस्पेक्टेडनेस ऑफ एनी सॅम्पल, त्यावर संशय असेल की सॅम्पल कुठले, तो सॅम्पल वरती रिसर्च किंवा तुम्ही स्टडी करू शकत नाही. यू जस्ट टेक नॉर्मल सॅम्पल, आणि त्या लॅबोरेटरी सॅम्पल मध्ये जर तुम्ही 2 ग्रॅम किंवा 1 ग्रॅम घेतला असेल, त्यानंतर तुमचं अनालिसिस सॅम्पल फक्त फ्यू ग्रॅम असलं पाहिजे किंवा फ्यू मिलीग्रॅम किंवा फ्यू ml किंवा अ ड्रॉप. The third sample is what? Analysis sample is that which we use and actually analyze, की ज्याच्यावर तुम्ही actually analysis करू शकता. तर ह्या this is this what sampling मटेरियल असेल त्यातलं ग्रॉस सॅम्पल घेणार. ग्रॉस सॅम्पल इज ओनली व्हॉट दॅट इज द इट कन्सिस्ट ऑफ द सेव्हरल पोर्शन ऑफ द मटेरियल दॅट टू बी टेस्टेड, दॅट इज फ्रॉम फ्यू ग्रॅम टू द किलोग्रॅम. ओके, त्याचं वेट किती असेल? फक्त 1 ग्राम किंवा किलोग्राम मध्ये त्याचं वेट असेल, की जे तुम्ही सॅम्पल म्हणून किंवा ते तुम्ही ऍज अ हे कलेक्ट करणार. दॅट इज ग्रॉस सॅम्पल. अँड नेक्स्ट वन इज अन लॅबोरेटरी सॅम्पल. लॅबोरेटरी सॅम्पल इज ओनली फ्यू ग्रॅम आणि अनालिसिस सॅम्पल इज ग्रॅम. लक्षात ठेवा, मी तर ओनली फ्यू मिलीलिटर. नॉर्मल असेल लिक्विड तर ओनली अ सिंगल ड्रॉप. एवढंच तुम्ही अनालिसिस साठी सॅम्पल यूज करू शकतात. दिस इज द होल सॅम्पलिंग प्रोसेस ऑफ अवर एनी टाइप ऑफ दिस सॅम्पलिंग. देन स्टेप्स इन्व्हॉल्व इन अ मेजरमेंट प्रोसेस. आता तुम्ही जे काही मेजरमेंट प्रोसेस म्हणजे यू हॅव टू बी परफॉर्म ॲज अ मेजरमेंट ऑफ दॅट पर्टिक्युलर सॅम्पलिंग. तर त्यावेळेस तुम्ही काय करणार बघा, लक्षात ठेवा सांगतो इथं की फर्स्ट ऑफ ऑल सॅम्पलिंग, then sample preparation and then analysis. की म्हणजे तुम्ही सॅम्पलिंग केलं, फर्स्ट प्रोसेस यू हॅव टू बी परफॉर्म. देन लॅटर ऑन सॅम्पल शुड बी प्रिझर्व्ड. ते सॅम्पल जर लिक्विड असेल आणि ते जर होलाटाईल असेल तर ते इझिली इव्हॅपोरेट होऊ शकतं. मग त्यासाठी तुम्ही त्याला प्रॉपरली स्टॉपर म्हणजे पॅक स्टॉपर केलं पाहिजे, ती प्रिझर्वेशन करणं. किंवा एखादं काही मटेरियल असेल की ब्लड सॅम्पल असेल तर ते ब्लड सॅम्पल मध्ये प्रिझर्वेटिव्ह होतं का, किंवा तो ब्लड अग्लुटिनाइज होऊन जातो. त्यामुळे तुम्ही ईडीटीए किंवा अदर दॅन ईडीटीए, सोडियम फ्लोराईड, पोटॅशियम फ्लोराईड असे जे काही प्रिझर्वेटिव्ह आहेत ब्लडसाठी, ते प्रिझर्वेटिव्ह तुम्ही यूज केले पाहिजे. दॅट इज सॅम्पल प्रिझर्वेशन. लक्षात ठेवा. त्यानंतर तुमचे काही केमिकल्स असतात, इंडस्ट्रियल सॉल्व्हेंट असतील किंवा काय असतील. आता तुम्ही एक कन्सिडर करू शकता की तुम्ही आता एक फक्त तुम्हाला एक आयडिया म्हणून सांगतो, एक एक्झाम्पल म्हणून, की आता आपण ड्रंक अँड ड्रायव्हिंगची केस बघतो की त्या व्यक्तीने दारू पिऊन गाडी चालवलेली असते. ओके, मी ऑडिबल? माझा आवाज येतोय सगळ्यांना? हॅलो. येस सर. ओके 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 ओके. सो जेव्हा तुम्ही आता दारू चालवून त्या माणसाने गाडी, दारू पिऊन त्या माणसाने गाडी चालवली असते आणि पोलीस लोक त्याला पकडतात. पकडल्यानंतर त्याला ते लगेच मेडिकल एक्झामिनेशन करतात. मेडिकल एक्झामिनेशन मध्ये जर तो अनकॉन्शियस असेल की त्याला काही सुचत नसणार, डॉक्टरला लगेच हे करून ते लगेच सॅम्पल काढायला लावतात. सॅम्पल काढत असताना ब्लड सॅम्पल ते घेत असतात. आता आपण नॉर्मली बघा प्रिकॉशन्स काय घेतल्या पाहिजे प्रिझर्वेशनच्या बाबतीत. मी मला एक जस्ट एक्झाम्पल देतो. आता डॉक्टर जे काही ब्लड काढायच्या आधी जे काही रबिंग करतात, यु नो रबिंग माहित असेल ना, इंजेक्शन वगैरे आपण घेतो तर इंजेक्शन घेताना डॉक्टर बिफोर इंजेक्टिंग द इंजेक्शन दे जस्ट रबिंग अवर स्किन टू फाइंड अवर वेन. बरोबर, आपली वेन फाइंड करण्यासाठी ते रबिंग करतात. आणि दॅट रबिंग इन विच व्हॉट देयर इज स्पिरिट हॅज बीन युज्ड. आणि स्पिरिट इज द सब टाइप ऑफ व्हॉट? It is a what? It is a alcohol. Am I right? No. Yes, sir. Yes. Spirit is what? It is a subtype of our alcohol, that is rectified spirit. And it is just generally constituted as an alcohol is there. So जर आपण सॅम्पल जर याच्यासाठी करत आहोत, कशासाठी? अल्कोहोल डिटेक्शन करण्यासाठी, तर दॅट टाइम यू शुड जस्ट नॉट रबिंग बाय द स्पिरिट. यू शुड यूज डिफरंट केमिकल. तुम्ही त्यावेळेस दुसरं केमिकल वापरणं फार गरजेचं असतं. तर डॉक्टरांनी ती प्रिकॉशन नाही घेतली तर उद्या डिफेंडर लॉयर कोर्टामध्ये तुम्हाला क्रॉस क्वेश्चन करू शकतो की तुम्ही स्पिरिट वापरलं होतं का. आणि त्याचं जर सॅम्पल पॉझिटिव्ह आलेला असेल तर तो आपल्यावर क्रॉस करू शकतो की नाही तुम्ही स्पिरिट वापरलं होतं ते रबिंग करताना. मग ते डॉक्टरांकडनं लिहून घ्यायचं असं सगळ्या गोष्टी इन्व्हेस्टिगेशन मध्ये आपल्याला करायच्या असतात. मी जस्ट एक्झाम्पल दिलं. तर सॅम्पल प्रिझर्वेशन इज व्हेरी मस्ट. मग त्यावेळेस आपण काय करतो, ते जे काही जे काही असेल अल्कोहोलसाठी जर आपण टेस्टिंग करतोय तर आपण त्यामध्ये अल्कोहोल कॉन्स्टिट्युएंट ऍज अ प्रिझर्वेटिव्ह वापरू शकत नाही. आपण त्यामध्ये सोडियम फ्लोराईड किंवा पोटॅशियम फ्लोराईड जे असेल असे प्रिझर्वेटिव्ह फक्त आपण तिथे वापरलं पाहिजे. मग दॅट इज द प्रिकॉशन यू शुड टेक फॉर द सॅम्पल प्रिझर्वेशन. ओके, कळालं प्रत्येकाला व्हॉट इज दिस स्टेप? दॅट इज सेकंड, सॅम्पल प्रिझर्वेशन. देन थर्ड वन इज युअर व्हॉट? सॅम्पल प्रिपरेशन. Before you are going to be analysis for the particular sample, then you should
परफॉर्म दॅट सॅम्पल प्रिपरेशन इज व्हेरी मस्ट. सॅम्पल प्रिपरेशन म्हणजे काय की तुमच्याकडे सॉलिड सॅम्पल आलेला आहे अनालिसिससाठी, तुम्ही ते डायरेक्ट अनालिसिस करू शकत नाही. यू शुड फर्स्टली चेक देअर सॉल्युबिलिटी. सॉल्युबल कशात आहे, सॉल्युबल जर एखाद्या ऑर्गॅनिक सॉल्व्हंट मध्ये असेल, देन यू कॅन अनालाइज विथ दॅट सॅम्पल विथ दी पर्टिक्युलर युव्ही स्पेक्ट्रोस्कोपी, की ज्याच्यामध्ये तुम्ही ब्लँक सोल्युशन वापरणार. देन सेकंड वन इज युअर सॅम्पल सेल, की त्याच्यामध्ये तुमचं सॅम्पल प्लस तुमचं ऑर्गॅनिक सॉलिड असणार. म्हणजे सॅम्पल प्रिपरेशन तुम्ही डायरेक्ट सॉलिड युव्हीला करू शकतात का? नाही, तुम्ही आयआर ला करू शकतात. बट फॉर UV you must to require the sample in the liquid state. So you must to firstly check their sample preparation is must. की तुम्ही त्याचं सॅम्पल प्रिपरेशन म्हणजे मी एक जस्ट एक्झाम्पल दिलं की दॅट इज सॅम्पल प्रिपरेशन. अँड द लास्ट स्टेप इज युअर अनालिसिस. ओके, सो लास्ट जी काही स्टेप असेल की यू शुड यूज देअर इंस्ट्रुमेंटल अनालिसिस अदर दॅन केमिकल अनालिसिस, other than different spectroscopic methods for the analysis. Okay, so these are the steps involved in the measurement process of our sampling or sample analysis. Okay, so these are the important steps. Now step involved in a sampling process. आता सॅम्पलिंग प्रोसेस मध्ये मी काही तुम्हाला स्टेप सांगितले, त्याच्यानंतर अजून एक पुन्हा स्टेप सांगतो की आयडेंटिफाय पॉप्युलेशन, की किती मटेरियल आहे, किती बल्क ऑफ मटेरियल तिथं आहे. त्याच्यानंतर कलेक्ट सॅम्पल ग्रॉस सॅम्पल, then reduce gross sample to the lab sample, that is laboratory sample, and the last one is your analysis sample, that is a drop few mg or few ml. Okay, so same chart, previous chart has been here, but first step is your what, identifying the population, की पॉप्युलेशन किती आहे म्हणजे संख्या किती आहे सॅम्पलिंगची, टोटल सॅम्पलिंगची, ते तुम्ही बघणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कलेक्ट सॅम्पल म्हणजे किती आपण किती ग्रॅम घेऊ शकतो, किती किलोग्राम सॅम्पल घेऊ शकतो, किती प्रकारचे आपण बॅग असतील तर कुठल्या कुठल्या बॅग मधनं सॅम्पल सिलेक्ट करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघणं फार गरजेचं आहे. ओके, सो देन दिस यू शुड परफॉर्म दिस next step, that is steps involved in a sampling process. First of all, you have to be identifying how much sample is there. There is 5 kg, there is 5 quintal, there is then 55 ton, there are the 100 bags, 100 drums of the different chemicals are there. Okay, so these all you have to be firstly identify how much population or how much number of that sample is present in that particular scene or in that particular industry. Okay, त्याच्यानंतर मग तुम्ही सॅम्पल कलेक्ट ठरवणार की yes, then you collect the gross sample. Gross sample is few kg is there. Then later on reduce gross sample to the lab sample, that is laboratory sample. म्हणजे त्यात तुम्ही थोडंसं लॅबोरेटरी अनालिसिस साठी घेणार, बाकीचं सॅम्पल यू मे स्टोर्ड इन द स्टोर रूम. ओके, देन लॅटर ऑन अनालिसिस सॅम्पल इज ओनली फ्यू मिलीग्राम. कारण तुम्ही फक्त एकाच टेस्ट करणार का त्याच्यावरती नाही, तुम्ही भरपूर इन्स्ट्रुमेंटल टेक्निक त्या सॅम्पल किंवा ते सॅम्पल अनालिसिस करण्यासाठी वापरणार. मग तुम्ही प्रत्येक टेस्टिंगला एक 1 mg 2 mg एवढं सॅम्पल फक्त तिथं वापरू शकतात. सो दिस इज स्टेप इन्व्हॉल्व इन अ सॅम्पलिंग प्रोसेस. ओके, so these are the chart formation, but you may I think understand all these things ki how we have to be analyzed. Now next one is your sampling of solid. तर सॉलिड जर तुम्हाला सॅम्पलिंग करायचं असेल तर तुम्ही कसं करायचं मी ते तुम्हाला एक जस्ट सांगणार आहे इथं, तर प्रत्येकाने जस्ट ऐका. तो सॉलिड सॅम्पल्स आर ऑफन दी मोस्ट डिफिकल्ट टू सॅम्पल. की सॉलिड सॅम्पल जे असतात की त्याच्यामध्ये वेगवेगळे होमोजिनियस इन नेचर, व्हॅरिएशन ऑफ पार्टिकल साईज, की जे वेगवेगळे पार्टिकल्स त्यात असतात, तर त्याच्यामुळे इट इज व्हेरी डिफिकल्ट. किंवा व्हॅरिएशन विद इन द पार्टिकल्स, की पार्टिकल्स मधलं व्हॅरिएशन असेल किंवा पार्टिकल साईजचं व्हॅरिएशन असेल, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं हे करायच्या असतात. आणि त्यावेळेस आपल्याला सॅम्पलिंग ऑफ सॉलिड इट इज व्हेरी डिफिकल्ट टू परफॉर्म टू अस. That times what you should do, solids are usually heterogeneous and sample must be collected carefully. की solid जे असतात they are in a heterogeneous in a natural base, and they are when you sample that particular solid material, that time you should firstly you should collect it properly, carefully is there. Okay, then solids come in variety of forms, each of which is sampled differently. तर solids जे असतात ते वेगवेगळ्या फॉर्म मध्ये अवेलेबल असतात आणि प्रत्येक जे काही मटेरियल असेल यू हॅव टू बी सॅम्पल्ड डिफरंटली. की त्याच्यामध्ये लार्ज पार्टिक्युलेट सच ॲज ओर्स असतील किंवा स्मॉलर पार्टिक्युलेट्स किंवा शीट मटेरियल किंवा टिश्यू सॅम्पल, की त्याच्यामध्ये बघा की एखादा कंपाऊंडचा ओर असेल, ओर इन द सेन्स की तुम्ही एखादा सॅम्पल कलेक्ट करायला गेलात आणि तिथे काहीतरी स्टोन्स असतील किंवा खडक असतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मेटल्स किंवा जे काही मॅग्नेशियमचं किती किंवा सॉइल सॅम्पल असेल,
ओके, तर तुम्ही त्याचे काही मॅग्नेशियम किती आहे, पोटॅशियम किती आहे, सोडियम किती आहे त्या जमिनीमध्ये, हे तुम्हाला अनालिसिस करायचं असतं. तर असे लार्ज पर्टिक्युलर असतात, म्हणजे काय, खूप मोठ्या मोठ्या खडक जे असतात ते खूप मोठे असतात. ओके, तर अशा वेळेस सॅम्पलिंग कसं करायचं मी तुम्हाला पुढे सांगेल पुढच्या साईडला. फक्त सध्या लक्षात ठेवा की कुठल्या कुठल्या सॉलिड आपल्याला सॅम्पल. त्यानंतर स्मॉलर पर्टिक्युलर्स म्हणजे काय, कमी साईजचे, की ज्याच्यामध्ये आता आपण कन्सिडर करू शकतो की आपल्याला गांजा मिळाला. गांजा इट इज इन अ सॉलिड इन नेचर आणि तो आपल्याला एकदम स्मॉलर, म्हणजे 1 ग्रॅम जरी असेल तर दॅट इज ऑफेन्स. लक्षात ठेवा, 1 ग्रॅम जरी एखाद्या व्यक्तीवर सापडला तर त्याने तो गुन्हा केलेला आहे किंवा त्याने इनलिगली तो जो काही नार्कोटिक सबस्टन्स आहे किंवा नार्कोटिक्स ड्रग्ज आहे तो नार्कोटिक सबस्टन्स त्यांनी स्वतःजवळ तिथं स्टोअर केला, हे लक्षात ठेवा. आणि दॅट इज एन ऑफेन्स, त्याला ऑफेन्स तिथं कन्सिडर केलं जाऊ शकतं. दॅट इज स्मॉलर पर्टिक्युलर्स. त्यानंतर शीट मटेरियल. शीट मटेरियल म्हणजे की असे भरपूर की तुमच्याकडे काही जे आयन्स असतील किंवा काही वेगवेगळे लोखंडी जे काही डिफरंट शीट असतात, म्हणजे आपण त्याला कन्सिडर करू शकतो की आयर्न मटेरियलच्या काही वेगवेगळ्या शीट्स असतील की त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काहीतरी फॉल्ट झालेला असेल, तर ते शीट मटेरियल सुद्धा तुम्हाला कलेक्ट करायचे असतात. त्यानंतर टिश्यू सॅम्पल, जर बायोलॉजिकल काही अनालिसिस असेल, पॉइझनिंगची केस असेल, तर अशा वेळेस असे टिश्यू सॅम्पल सुद्धा तुम्ही ॲज अ सॅम्पलिंग ऑफ सॉलिड यू हॅव टू बी कलेक्टेड देअर. देन व्हॉट इज ग्रॅप सॅम्पल. तर ग्रॅप सॅम्पल तुम्ही कसं कलेक्ट करायचे बघा. A graph sample is a sample taken at random and assumed to be representative. म्हणजे तुम्ही काय करायचं, रॅन्डमली घ्यायचे. आता ग्राफ सॅम्पल घेत असताना लक्षात घ्या की जर तुम्हाला आता एखाद्या ग्रेनचं तुम्हाला सॅम्पलिंग करायचंय, लक्षात घ्या, ग्रेनचं जर सॅम्पलिंग करायचं असेल तर ग्राफ सॅम्पल इज अ सॅम्पल टेकन ॲट रॅन्डम अँड ॲझ्युम टू बी रिप्रेझेंटेटिव्ह. तर तुम्हाला लक्षात, म्हणजे तुम्हाला ॲझ्युम करायचं असतं की हे जे काही एक गोण आहे, या गोणीमध्ये जेवढं काही मटेरियल आहे ते एकाच याचं आहे, एकाच स्पेसिसचं किंवा एकाच सोर्सचं आहे. तर तुम्ही इथनं एक सॅम्पल घेऊ शकता, सेंटर पासून घेऊ शकतात किंवा बॉटम पासून घेऊ शकतात. तुम्हाला ही गोणी खोलायचा अधिकार नाहीये, लक्षात ठेवा. स्पॉटवरती खूप केअर घ्यायची असते, खूप तुम्हाला गोष्टी जपायच्या असतात. फक्त तुम्हाला सॅम्पलिंग फक्त एक एक 1 by 1 सॉलिड, लिक्विड, गॅस यांचं सॅम्पलिंग कसं करायचं मी तुम्हाला तेवढंच सांगणार आहे. आपला पॉईंट तोच आहे. त्यानंतर 1/50 ऑफ द टोटल बल्क टू युजियस बट लेस रिलायबल. लक्षात ठेवा की 50, जर आता 50 किलोची जर ही गोण असेल, लक्षात घ्या, तो 1/50 ऑफ टोटल बल्क, की तुमचं सॅम्पल हे 1 kg वरती जायला नको. लक्षात घ्या की तुमच्याकडे जर 50 kg जर सॅम्पल आहे तर तुम्ही, सॉरी 50 kg जर होल मटेरियल आहे तर त्यातलं तुम्ही फक्त 1 kg अनालिसिस साठी घेऊ शकता. दॅट इज इझिएस्ट बट लेस रिलायबल. लक्षात ठेवा. आणि तुमचं सॅम्पलिंग जर व्यवस्थित झालेलं नसेल, बघा लक्षात घ्या, तुमचं सॅम्पलिंग जर व्यवस्थित झालेलं नसेल तर तुमचे रिझल्ट प्रॉपरली येत नाही. सो यू शुड फर्स्टली टेक द केअर की हाऊ वी, अँड फर्स्टली डिसाइड. डायरेक्ट गेला स्पॉटला आणि सॅम्पलिंग करत बसायचं नाहीये, सगळ्या गोष्टी प्रॉपरली ऑब्झर्व करायच्या आहेत. ऑब्झर्व केल्यानंतर तुम्ही प्रत्येक सॅम्पल कसं कलेक्ट करणार आहात, कशा प्रकारे ते कशा स्टोअर करणार आहात. बिफोर सॅम्पलिंग यू शुड थिंकिंग ऑन दी इन विच वी हॅव टू बी स्टोअर दॅट सॅम्पल. देन इज इट सेफ फॉर दॅट स्टोरिंग दॅट पर्टिक्युलर सॅम्पल. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित विचारपूर्वक केल्या, then you should get the proper result or the proper analysis of your sample is there. If you are doing a wrong sampling, तर तुम्ही केअर नाही घेतली, तुम्ही असं काही कंटेनर वापरलं की त्याच्यात ऑलरेडी काहीतरी वेगळं मटेरियल होतं आणि तुम्ही हे मटेरियल त्यात टाकलं, यू शुड गेट द रॉंग रिझल्ट आर देअर. बरोबर. तर अशा वेळेस क्लीन कंटेनर किंवा क्लीन बॉटल किंवा क्लीन आपली पॉलिथिन बॅग जी असेल ती, हे सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित काळजीपूर्वक बघणं फार गरजेचं आहे. त्यानंतर सॅटिस्फॅक्टरी ओनली फॉर होमोजिनियस सॅम्पल अँड बेस्ट अँड इझी टाइम फॉर सॅम्पलिंग ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन. जेव्हा तुम्ही सॅम्पलिंग ट्रान्सपोर्ट करणार त्यावेळेस तुम्ही व्यवस्थित काळजी घेणं फार गरजेचं आहे, कारण ते सॅम्पल खालीवर व्हायला नको. खाली जर लिक्विड असेल तर ते इन्फ्लामेबल मे बी लिक्विड इज देअर. सो यू शुड टेक दी केअर while युअर ट्रान्सपोर्ट युअर मटेरियल ऑर युअर सॅम्पलिंग इज देअर. ओके. त्यानंतर कलेक्शन ऑफ सरफेस सॉइल. आता तुम्ही सॉइल जर कलेक्ट करायला गेलात तर तुम्हाला सॉइल मधले कॉन्स्टिट्यूएंट अनालिसिस करायचे आहेत. ओके. ती सॉइल फर्टाईल आहे का इनफर्टाईल आहे, तर मग सॉइलचं कलेक्शन कसं करणार. ओके. सो सॉइल सॅम्पल्स कलेक्टेड ऍट डेप्थ ऑफ अप टू 30 सेंटीमीटर आर इझिली कलेक्टेड अँड विथ स्कूप ऑर द शॉवेल्स. म्हणजे बघा लक्षात घ्या की 30 सेंटीमीटर म्हणजे आपली जी काही सॉइल आहे किंवा आपली काही अर्थ आहे त्या अर्थच्या 30 सेंटीमीटर खाली आपण हात, किंवा 30 सेंटीमीटर म्हणजे आपले भरपूर आहे, म्हणजे 1 feet इज देअर. ओके. आणि ते 30 सेंटीमीटरच्या खाली जाऊन आपण ती सॉइल खाली वर करून ते सॅम्पलिंग करणं फार गरजेचं आहे. आपण काय करतो, सॅम्पलिंग करायला जातो तेव्हा
जस्ट वरची सॉइल घेतो आणि झालं आपलं सॅम्पलिंग. दॅट इज रॉंग. सो वेन यू आर कलेक्टिंग अ सॉइल फ्रॉम any place or any farm, that time you should collect the soil from the bottom of the 30 centimeter. की ते 30 सेंटीमीटर म्हणजे काय 1 फीट पर्यंत तुमचा तो तिथं हे हात गेला पाहिजे, किंवा तुम्ही जे काही वापरणार आहात की स्कूप असेल किंवा अदर दॅन काही स्पॅच्युला असेल किंवा अदर दॅन काही आपण जे काही वेगवेगळे शॉवेल्स आपण त्याला कन्सिडर करतो. आता हे जे आहे ते शॉवेल्स आहेत, तर हे अशी आपले 1 फीटची ती साईज असली पाहिजे आणि ती सॉइल अशी खाली वर्क करून आपण ते सॅम्पलिंग करणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर एव्हरी स्मॉल कंटेनर ऑफ सॉलिड मटेरियल्स मे बी सॅम्पल्स युजिंग स्पॅच्युला ऑर स्कूप. ती आपण ती सॉइल घेतली 30 सेंटीमीटरची, तर ती व्यवस्थित आपण स्पॅच्युला किंवा स्कूप्सने आपण आपल्या प्रत्येक कंटेनर मध्ये आपण ती कलेक्ट केली पाहिजे. दॅट इज द प्रोसेस फॉर द कलेक्शन ऑफ द सरफेस सॉइल. दॅट इज द सॉलिड सॅम्पल. आता एक जस्ट वन बाय वन आय गिव्ह एन एक्झाम्पल की तुम्ही सॉइल कलेक्ट करायला गेलात तर तुम्ही 30 सेंटीमीटर रिच तुम्ही असं जायचं आणि लगेच वर सॉइल नाही घ्यायची, कधी लक्षात ठेवा. आपण त्या सॉइलची जर फर्टिलिटी चेक करायची असेल तर अप टू 1 फीट पर्यंत आपण तिथं थोडा हे केलं पाहिजे, तिला खाली वर केली पाहिजे सॉइल. म्हणजे तिथं आपण डिक करू शकतात, खड्डा डिक करू शकतात किंवा अदर दॅन काय तुम्हाला पॉसिबल असेल ते तुम्ही स्पॉटला ते ठरवायचे. तुमचा स्पॉट कसा आहे आणि तुम्हाला काय ऍडजस्टमेंट करायची आहे, या सगळ्या गोष्टी यू शुड डिसाइडेड ऑन युअर स्पॉट विच इज डिपेंडिंग ऑन दॅट फॅक्टर. आणि जर तुम्ही सॅम्पलिंग मध्ये जर काही चुकी केली देन यू कांट गेट द प्रॉपर रिझल्ट. लक्षात ठेवा, माझ्याकडनं मी स्पॉट म्हणजे मी केलेत बरेचसे क्राईम सीन असेल किंवा काही असे इन्व्हेस्टिगेशन, त्यावेळेस 1-2 वेळा माझ्याकडनं प्रायमरली चुका काही झाल्या होत्या, त्यावेळेस आमचे रिझल्ट रॉंग आले होते. होतात, आपण जेव्हा आपण फील्ड वर्क करायला जातो तेव्हा आपल्याकडनं बऱ्याचशा चुका होतात. त्यामुळे मी नंतर मग हळूहळू जेव्हा म्हणजे हे झालो, ट्रेन झालो, शिकत गेलो, त्याच्यानंतर या गोष्टी आयडिया आल्यात माझ्या माइंडमध्ये की यस नाही आपण असं सॅम्पलिंग केलं पाहिजे, तसं सॅम्पलिंग केलं पाहिजे, याची कॉन्स्टिट्यूशन. आणि आपल्याला अनालिसिस काय करायचंय हे लक्षात ठेवा. आपल्याला जर अनालिसिस असं करायचं असेल की ब्लड सॉइल मधनं एक्स्ट्रॅक्ट करायचं आणि त्या सॉइलचं अनालिसिस करायचं की ती सॉइल तिथीच आहे का नाही, तर अशा वेळेस आपल्याला 30 सेंटीमीटर सॅम्पल घ्यायची गरज नाही. आपण जर सॉइलची फर्टिलिटी चेक करतोय ओके, तर त्यावेळेस आपल्याला 30 सेंटीमीटर सॅम्पल घेणं फार गरजेचं की डिपेंडिंग ऑन द अनालिसिस विच फॅक्टर यू शुड अनालाइज फ्रॉम दॅट पर्टिक्युलर सॅम्पल, दॅट टाइम्स यू डिसाइड दॅट की आपण सॅम्पल कसं करायचं. तर आपण विचार करतोय वेगळाच आणि तिथं आपण वेगळंच सॅम्पलिंग करतोय. केस वेगळीच आहे आणि सॅम्पलिंग आपण वेगळ्याच लेवलनी करतोय. दॅट इज रॉंग. जर ब्लड तिथं पडलेलं आहे त्या सॉइल वरती, मग आपण त्यावेळेस 30 सेंटीमीटरचा खड्डा करणार का किंवा 1 फीटचा खड्डा करणार का? नाही. आपण काय करणार, जिथं ब्लड पडलेलं आहे ती वरची सॉइल किंवा जे वरची ब्लड मिक्स सॉइल असेल तेवढीच आपण सॅम्पल म्हणून कलेक्ट करणार. दॅट इज अन फॉरेन्सिक पार्ट. And this is your chemistry part as well as your analytical chemistry part as well as your survey department की जे आय थिंक आपण त्याला काय म्हणतो की जे सॉइल सर्वे डिपार्टमेंट असतात त्यांच्यासाठी कलेक्शन किंवा सॅम्पलिंग करणं फार गरजेचं आहे. आणि आपण जर ब्लड मिक्स सॉइल असेल तर जिथं जी ब्लड पडलं असेल तितकीच आपण सॉइल घेणार, कधी लक्षात ठेवा. ओके, सो दिस इज द कलेक्शन ऑफ सरफेस सॉइल. देन सॅम्पलिंग फ्रॉम बॅग्स. आता सॅम्पलिंग फ्रॉम बॅग जर तुम्हाला करायचं असेल की 100 बॅग्स तुमच्या ठेवलेल्या आहेत आणि 100 ग्रॅम मध्ये वेगवेगळे ग्रेन्स आहेत किंवा एकच क्वालिटीचे, समोरची कंपनी सांगते की एकाच क्वालिटीच्या 100 बॅग मध्ये ग्रेन आहेत आणि त्याच्यावर डाऊट आहे की याची प्युरिटी खराब आहे किंवा काही अर्ध्या गोण्या इथल्या खराब आहेत, त्यावेळेस तुम्ही सॅम्पलिंगला गेलात. सॅम्पलिंगला गेल्यानंतर यू शुड वर्क डन, यू शुड सिम्पल बॅग सॅम्पलिंग स्पियर्स की ज्याला आपण फॅक्ट सॅम्पलर्स म्हणतो बघा. हे एबीसी किंवा तुमच्याकडे याला काय म्हणतात मराठीत, जर तुम्ही एखाद्या व्यापाराच्या दुकानात गेलेले असणार धान्य व्यापाराच्या, तर तिथं हा इन्स्ट्रुमेंट अवेलेबल असतं की ते काय करतात, ते त्या गोणीमध्ये टाकतात आणि त्या गोणीतलं थोडंसं जे काही दाणे असतील किंवा ग्रेन्स असतील ते याच्यामध्ये भरून बाहेर निघतात, बरोबर. आणि हा जो जे दाणे असतात ते आपला सॅम्पल म्हणून ते लोक दाखवत असतात. बघा, कधी पॉसिबल झालं तर धान्य मार्केटला जाऊन बघा, तुम्हाला तिथे हे इन्स्ट्रुमेंट दिसतील. तर अशा वेळेस आपलं सॅम्पलिंग करायचंय धान्याचं, तर आपण सॅम्पलिंग कसं करणार, तर आपण काय करणार, यू शुड बी यूज दिस इन्स्ट्रुमेंट दॅट इज सॅग सॅम्पलर्स. आपण त्याला काय म्हणतो, सॅम्पलिंग स्पियर्स किंवा सॅग सॅम्पलर त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात आणि मराठीत तुमच्या एरियामध्ये काय म्हणतात मला माहिती नाही. Okay, so are most commonly used for taking samples from the bags because they are relatively cheap and sample quickly. आता ते इझिली अवेलेबल आहे आणि इट इज व्हेरी चीप. एक 40-50 रुपयाला आपल्याला सॅम्पलिंग करण्यासाठी ते ॲपरेटस किंवा ते इन्स्ट्रुमेंट अवेलेबल आहे. आता तुम्ही कसं सॅम्पल करणार, ते कशी तुम्ही काय प्रोसेस करायची बघा. टू ऑब्टेन अ गुड ग्रॉस सॅम्पल, क्रॉस सेक्शन ऑफ सॅम्पल, द स्पियर शुड बी 40 to 45 सेंटीमीटर इन लेंथ. की याची लेंथ किती असली पाहिजे, एक 40 ते 45 सेंटीमीटर. लक्षात ठेवा, 42 म्हणजे एक 1.5 फीट पर्यंतची साईज असली पाहिजे.
म्हणजे ते काय होतं, त्या पूर्ण बॅग मध्ये आपण ते टाकू शकतो. जर याची साईज कमी असेल तर ते पूर्ण बॅग मध्ये जाऊ शकत नाही. सो इट साईज इज ऑलवेज व्हॉट 40 to 45 सेंटीमीटर इन लेंथ. लक्षात ठेवा. आणि टॅपर टाइप ऑफ सॅम्पलिंग स्पिअर्स पेनिट्रेट बॅग इझिली. आणि हे जे काही याचं जर टॅपर्ड एंड असेल बघा, आता याचे जे एंड्स आहेत बघा, लक्ष द्या, याच्या साईडला जो आहे हा बॉटम जो आहे हा थिक आहे ऍज कम्पेअर टू टॉप, आणि हा टॉप जो आहे तो टॅपर्ड एंड आहे, म्हणजे त्याला टोक आहे आणि तो इझिली त्या गोणीमध्ये जाऊ शकतो. असं आपण बॅग मधनं सॅम्पलिंग करत असताना असे इन्स्ट्रुमेंट आपण वापरू शकतो. कधी लक्षात ठेवा, तर असे जे काही धान्य किंवा आपण याला सॅम्पलिंगला गेलात तर असं तुम्ही प्रोसेस फॉलो करणं फार गरजेचं आहे की याची साईज जी आहे that is in length is what 40 to 45 centimeter in a length. Okay, may audible to everyone? Hello, hello. Yes, sir. Okay. ओके, सो दिस इज द सॅम्पलिंग फ्रॉम बॅग्स ॲज वेल ॲज दी सॉलिड मटेरियल्स, की जे मी तुम्हाला जे काही सांगितलं. आता सॉइल असेल किंवा बॅग्स किंवा जे काही आपले ग्रेन्स असतील त्याचं सॅम्पलिंग करताना तुम्ही ही प्रिकॉशन घ्यायची आहे. त्यानंतर सॅम्पलिंग ऑफ मेटल्स अँड अलॉयज. जे काही वेगवेगळे मेटल्स असतील किंवा अलॉयज असतील की तुम्हाला सॅम्पलिंग साठी त्यांचं सॅम्पल तुम्हाला कलेक्ट करायचं. दॅट टाइम यू शुड व्हॉट, यू शुड सॅम्पल्स ऑफ दिस मटेरियल्स आर ऑब्टेन बाय सॉविंग ॲज वेल ॲज दी मिलिंग ऑर ड्रिलिंग. की सॉविंग तुम्ही करू शकतात किंवा मिलिंग किंवा ड्रिलिंग, म्हणजे काय, तुम्ही ड्रिल वगैरे वापरून ते तुम्ही कट करून. सॉविंग म्हणजे काय की तुम्ही त्याला कट करू शकता. इन सेन्स व्हॉट, सॉविंग मीन्स व्हॉट, जे काही अलॉयज असतील किंवा मटेरियल असेल ते तुम्ही कट करून काढू शकता साईडला. ओके, सो दॅट इज सॉविंग इज देअर. टू कट म्हणजे त्याला तुम्ही काय करू शकता, कटिंग ऑफ दॅट पर्टिक्युलर मटेरियल. आता तुम्हाला जर समजून घ्या बल्क ऑफ मटेरियल तिथं असेल की तिथं 1 टनचं सॉलिड मेटल पडलेलं आहे, ओके, किंवा अलॉयज पडलेले डिफरंट डिफरंट टाइप्स त्यात कॉन्स्टिट्यूएंट आहे मेटल्सचे, आणि एक अलॉय फॉर्म झालेला आहे. तर तुम्ही काय करणार, त्यातला एक छोटासा तुकडा कट करून साईडला काढणार. That is sampling of your metals as well as the alloys there. And when sampling a metal, it is usually necessary to obtain materials from both the surface and the interior. की तुम्ही सॅम्पल जर कलेक्ट करत असाल सॉलिड अलॉयचं किंवा सॉलिड एखाद्या मेटलचं, तर तुम्ही दोघं साईडने ते सॅम्पल थोडं थोडं कट करून घ्या, सॉल्विंग करून घ्या. म्हणजे काय की दोघं साईडने त्याचं कट पोर्शन घ्या. त्यानंतर सेंट्रली सुद्धा थोडासा एक पोर्शन कट करून घ्या. म्हणजे तुमचं काय होईल की जसं तुमचं रॅन्डमली तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी, तर तुमचे ऑल जिथं जिथं जे मेटल आहे म्हणजे जिथं वेगवेगळे जे काही पोर्शन आहेत ते तुमचे सगळे ऑल कव्हर होऊन जातील. तसे तुम्ही त्या पोर्शनला कट करून आणि मध्यंतरी म्हणजे इंटेरियर जे असेल तिथला पण थोडासा पोर्शन तुम्ही अनालिसिस साठी घेणं फार गरजेचं आहे. की त्या वायर असेल, कटिंग ऑफ पीस ऑफ अप्रोप्रिएट लेंथ, की वायर जर तुम्ही कलेक्ट करत असता. आता बघा मी तुम्हाला एक वायरचं एक्झाम्पल देतो की शेतामध्ये जे काही केबल चोरीचे प्रकार होतात बघा, की शेतामध्ये जी काही मोटर असते आपली, त्या मोटरला जे काही केबल लावले असतात तर त्यात अल्युमिनियम किंवा कॉपरचे जे काही वायर्स असतात त्या वापरल्या असतात आणि कॉपर्स वायर त्यात चोरीला जातात. सध्या मागे त्याचं खूप उठलेलं होतं, म्हणजे चालू होतं. तर अशा वेळेस असे सॅम्पल सुद्धा आपल्याकडे अनालिसिस साठी येतात. तर मग आपण अशा वेळेस काय करतो की त्याच्या दोघं साईडचे जे काही पोर्शन असेल, जे चोरीची जी काही सीज त्या आरोपीकडनं ते केबल केलेली असेल, त्या केबलचा एक वरचा एक पोर्शन सेंट्रली थोडासा कट आणि आउटर म्हणजे बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा आणि सेंट्रलचा, असे आपण अनालिसिस साठी सॅम्पल कलेक्ट करतो. आणि जिथून त्यांनी कट केली आहे, ओके, जिथून त्यांनी कट केली म्हणजे त्या विहिरीत जवळ असेल किंवा ज्या इलेक्ट्रिकच्या पोल जवळची ती वायर कट केलेली असेल, तिथला आपण थोडासा सॅम्पल किंवा पोलीस लोक आपल्याला अनालिसिस साठी पाठवत असतात. आणि हे दोघं सॅम्पल आपण कट करत असतो आणि त्याची एक अप्रोप्रिएट लेंथ आपण घेतो की एक 1 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर आपण कलेक्ट करत असतो. कधी लक्षात ठेवा. सो ड्रिलिंग कॅन ऑल्सो बी डन. ड्रिलिंग म्हणजे काय की आपण ड्रिल मशीन वगैरे वापरून त्याचं पूर्ण पोर्शन जो असेल तो आपण व्यवस्थित कट करून घेतो, किंवा सॉल्विंग जी काही प्रोसेस असेल ती आपण कट करून घेत असतो. वेट अ मिनिट, आय हॅव वन कॉल. वेट अ मिनिट.
Okay, sorry for inconvenience. Okay, so sampling of metals and may I audible? Hello. Yes, sir. Okay, so sampling of metals and alloys you should be taking what जर तुम्हाला metals किंवा एखादा solid portion किंवा solid metal तुम्हाला कलेक्ट करायचं असेल आज तुम्ही जर सॅम्पलिंग करायला गेलेलं असणार तर तुम्ही काय करणार त्याचा फ्रंटचा पोर्शन बॅकचा पोर्शन थोडा थोडा कट करून घेणार आणि सेंट्रली थोडा किंवा इंटेरियर जर असेल तो सॉलिडचा गोळा असेल किंवा मोठा पडलेला असा एखादा सॉलिड रॉक असेल रॉक टाईप तर तुम्ही सेंट्रली थोडासा पोर्शन किंवा इंटेरियर जो आपण म्हणतो तो इंटेरियर पोर्शन सुद्धा थोडा कलेक्ट करणं फार गरजेचं आहे. दॅट इज द सॅम्पलिंग ऑफ मेटल्स अँड दी अलॉय इज देअर. ओके, देन जे आपलं नेक्स्ट आहे की जे सॅम्पलिंग ऑफ बायोलॉजिकल टिश्यूज जे आपण बघितलं होतं की सॅम्पलिंग ऑफ biological tissues are there. So it is done by removing the entire organ which is then homogenized before smaller portion are taken for the analysis. And alternately small portions may be combined to form a composite sample and the composite sample is then homogenized and analyzed. की biological tissue असेल की आपण काय करतो इट इज डन बाय द रिमूव्हिंग द एंटायर ऑर्गन. आता जे काही बायोलॉजिकल टिश्यूज म्हणजे जे काही आपल्याला पोस्टमॉर्टम एक्झामिनेशन मध्ये जे काही आपल्याला बायोलॉजिकल टिश्यूज मिळतात किंवा वेटरनरी डॉक्टरांद्वारे जे काही अॅनिमल्स असतात त्यांचे जे काही अॅनिमल्सची जर डेथ झाली असेल तर त्यांचे होल ऑर्गन जे आहेत ते होल ऑर्गन वी शुड बी कलेक्टिंग. आता हे जे सॅम्पलिंग ऑफ बायोलॉजिकल टिश्यू आहे हे दिस इज नॉट पार्ट ऑफ अस, दिस इज पार्ट ऑफ दी वेटरनरी डॉक्टर ॲज वेल ॲज दी फॉरेन्सिक डॉक्टर इज देअर की जो प्री पोस्टमॉर्टम परफॉर्म करतो. ओके, सो त्याला तो पूर्ण होल ऑर्गन घेणं फार गरजेचं असतं लक्षात ठेवा. आणि तो होल ऑर्गन आणि त्याला होमोजिनाइज म्हणजे त्याचा प्रॉपर प्रिझर्वेटिव्ह करणं फार गरजेचं असतं किंवा फॉर्मॅलिन किंवा फॉर्माल्डिहाइड किंवा अदर दॅन जे काही वेगवेगळे केमिकल्स असतात की त्याच्यामध्ये तो सॅम्पल किंवा तो ऑर्गन आपण स्टोअर करून किंवा त्याला प्रॉपरली प्रिझर्व करून त्याला आपण पाठवत असतो. ओके, आणि तो लॅबोरेटरीला आल्यानंतर आपण त्यातला जस्ट स्मॉल सॅम्पल वापरायचं आहे. लक्षात ठेवा जे काही आपलं लॅबोरेटरी सॅम्पल असेल की आपल्याकडे जर 1 kgचं जर ऑर्गन असेल किंवा 500 ग्रॅमचं जर तो ऑर्गन असेल तर त्यातला स्मॉल पोर्शन जस्ट यू शुड टेक फॉर दी अनालाइज्ड. आणि तो होल सॅम्पल किंवा जो कंपोजिट सॅम्पल असेल तो होमोजिनाइज असेल म्हणजे होमोजिनस एखादा मिक्सचर असेल फॉर्मॅल्डिहाइड किंवा फॉर्मिक ऍसिड किंवा अदर दॅन जे काही वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ह म्हणून ते ऑर्गनला हे करत असतात वापरत असतात. आता फॉर्मॅलिन असेल किंवा काही अदर दॅन त्याच्या बॉडी वगैरे फॉर्मॅलिन मध्ये वगैरे स्टोअर करून ठेवल्या जातात. कधी लक्षात ठेवा म्हणजे त्या बॉडी ॲज इट इज असतात. तसे बायोलॉजिकल टिश्यूसाठी वेगवेगळे जे काही केमिकल्स आहेत की जे ॲज अन प्रिझर्वेटिव्ह की ज्याला आपण होमोजिनाइज जे मी सांगितलोय तुम्हाला इथं की दे आर प्रॉपरली प्रिझर्व. ओके, सो दिस इज होल अबाउट दिस सॅम्पलिंग ऑफ दी सॉलिड्स. ओके, कळालं. त्यानंतर आपला नेक्स्ट जो पार्ट आहे दॅट इज सॅम्पलिंग ऑफ लिक्विड्स. आता लिक्विड सॅम्पल जे असतील ते तुम्ही कसे कलेक्ट करायचे किंवा कसे सॅम्पलिंग ऑफ लिक्विड्स आपलं झालं पाहिजे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे की त्यात वेगवेगळे एक्झाम्पल्स आहेत की दोज ड्रॉन फ्रॉम दी कंटेनर्स ऑफ कमर्शियल सॉल्व्हेंट्स, बिवरेजेस, नॅचरल वॉटर्स, बायोलॉजिकल फ्लुइड्स, सस्पेन्शन्स इन द फॉर्म ऑफ ओरल मेडिकेशन्स. आता बघा की त्याच्यामध्ये बघा कमर्शियल सॉल्व्हेंट जे मी तुम्हाला सांगितलं की मिथेनॉल वगैरे जे असते इंडस्ट्रियल सॉल्व्हेंट की जे काही दारूची भट्टीवाले ते वापरत असतात आणि ते मिथेनॉल दॅट इज द कमर्शियल सॉल्व्हेंट ज्याला आपण इंडस्ट्रियल किंवा ते आपल्याला इझिली अवेलेबल इट इज व्हेरी चीप. तर अशा वेळेला असे सॉल्व्हेंट आपल्याला कसे सॅम्पलिंग करावं लागेल म्हणजे काचे एक्झाम्पल देतोय की जे एक्झाम्पल कुठले कुठले लिक्विड मध्ये आपल्याला सॅम्पलिंग करावं लागतं. त्यानंतर बिवरेजेस असतात की जे काही वेगवेगळे आपण बिवरेजेस पितो म्हणजे त्याच्यामध्ये वॉटर असतं की ज्याला कुलिंग वगैरे करण्यासाठी ते वेगवेगळे त्याच्यामध्ये गॅस वापरले जातात. त्याच्यानंतर किंवा अदर दॅन बिवरेजेस मध्ये आपले कोका कोला थम्सअप जे आहेत त्यात काही कॅफिन कॉन्स्टिट्यूट आहे का तर असे आपलं सॅम्पलिंग करावं लागतं. त्यानंतर नॅचरल वॉटर्स की जे काही वॉटर आहे त्या विहिरीचं किंवा त्या एरियाचं ते वॉटर कसं आहे त्याचं सुद्धा त्याच्यात कुठलं मिनरल किती कॉन्स्टिट्युएंट मध्ये आहे, त्यात पोटॅशियम किती, त्यात कॅल्शियम किती, त्यात वेगवेगळे जे काही वेगवेगळे पोल्युटंट्स आहेत ते पोल्युटंट्स त्या वॉटरमध्ये आहेत का हे आपल्याला चेक करायचे असतात. तसे त्यानंतर बायोलॉजिकल फ्लुइड्स आले आपले की जे काही आपलं ब्लड आलं किंवा त्याच्यानंतर जे काही वेगवेगळे आपले युरिन म्हणजे युरिन आलं किंवा अदर दॅन जे काही वेगळे बायोलॉजिकल फ्लुइड्स आहेत की सिमेन, सलायवा किंवा अदर दॅन युरिन देन ब्लड हे जे काही वेगळे बायोलॉजी असे आपल्याला सॅम्पलिंग ऑफ लिक्विड करावं लागतं. त्यानंतर सस्पेन्शन इन द फॉर्म ऑफ ओरल मेडिकेशन की जे काही ओरली जे काही टॅबलेट्स वगैरे दिले जातात तर त्यात काही वेगवेगळे सस्पेन्शन जे असतात सस्पेन्शन इन द सेन्स की आपण ती टॅबलेट घेतली त्यानंतर ती टॅबलेट घेतल्यानंतर आपण तिला च्यू केलं किंवा आपण त्याला चगडलं जस्ट चगडल्यानंतर ते काही आपल्या माउथ मध्ये ओरली जे काही आपलं सस्पेन्शन तयार होतं म्हणजे काही आपलं सलायवा फॉर्म होतो किंवा सलायवा जनरेट होतो तर अशा वेळेस तो सलायवा सुद्धा डॉक्टरांमार्फत घेतला जातो. इफ दॅट पर्सन हॅज कन्झ्युम दॅट पर्टिक्युलर टॅबलेट अँड ही इज डेड
दॅट टाइम तो काही जी काही टॅबलेट असेल त्याचा तो काही पोर्शन असतो तो आपल्या माउथ मध्ये थोडासा असतो आणि ते सस्पेन्शन सुद्धा डॉक्टरांद्वारे कलेक्ट केलं जातं. सो दॅट इज वन मोर सॅम्पलिंग ऑफ द लिक्विड सीज देअर. ओके, so now tend to be homogeneous and much easier to sample, and a graph sample is often sufficient if natural diffusion of water is slow, then pond, shake or stir it before sampling. आता तुम्ही जर नॅचरल वॉटर किंवा सॅम्पल एखाद्या पॉन्डचं सॅम्पल जर तुम्ही कलेक्ट करायला गेलात तर तुम्ही डायरेक्टली असं गेलात आणि सॅम्पल काढून घेतला असं नाही. थोडं त्या पाण्याला आपण थोडं शेक केलं पाहिजे किंवा स्टर केलं पाहिजे. किंवा एखादं इंडस्ट्रियल सॉल्व्हंट असेल जर तुम्ही ते कलेक्ट करायला गेलात तर तुम्ही जस्ट वरचं सॅम्पल नाही घ्यायचं, त्या पूर्ण पाण्याला किंवा जे काही पूर्ण केमिकल असेल त्याला व्यवस्थित शेक करायचे किंवा त्याला स्टर करायचे. लक्षात ठेवा या प्रिकॉशन्स यू शुड बी टेकिंग ऍट द टाइम ऑफ वाईल यू आर कलेक्टिंग द सॅम्पलिंग ऑफ एनी टाइप्स ऑफ द लिक्विड. जस्ट नॉट टेकिंग द म्हणजे जे काही म्हणजे अप्पर लेअर जो असेल तो अप्पर लेअर नाही घ्यायचा कधीच. ते होल सॅम्पल थोडं शेक करायचे. शेक इन द सेन्स की स्टर करायचं. एखादी स्टिक वापरू शकतात किंवा एखादं सॉलिड मटेरियल वापरू शकतात की त्यांनी स्टर करता येईल आणि ते स्टर झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही ते लिक्विड सॅम्पल कलेक्ट करायचे. त्यानंतर लार्ज बॉडीज ऑफ वॉटर आर बेस्ट सॅम्पल आफ्टर अ ट्रान्सफर ऑर इफ इन अ पाईप आफ्टर पासिंग थ्रू अ पंप. की जे काही लार्ज बॉडीज ऑफ वॉटर असतात की त्याला तुम्ही काय करायचंय की थोडं जे काही पंप वॉटर असेल किंवा काही जो पंप वापरला जातो त्या पंपने थोडंसं ते सॅम्पल साईडला करून घ्यायचंय. मग ते पाणी काय होतं थोडं स्टर्ड होतं किंवा शेक होतं. लक्षात ठेवा. आणि ते ट्रान्सफर केल्यानंतर मग त्याचं सॅम्पलिंग थोडं आपण कलेक्ट करायचंय. लक्षात ठेवा. त्यानंतर लार्ज स्टेशनरी लिक्विड्स कॅन बी सॅम्पल युझिंग थिप सॅम्पलर. म्हणजे काय की जे काही लार्ज स्टेशनरी लिक्विड्स असतील तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की वेगवेगळे सॉल्व्हंट्स असतील, वेगवेगळे बिव्हरेजेस असतील, वेगवेगळे नॅचरल वॉटर्स असतील. ओके, तर ही कलेक्ट करताना तुम्ही त्याला स्टर करणं किंवा शेकिंग करणं फार गरजेचं आहे. आणि एक नॉर्मल सॅम्पलिंग घ्यायचंय तुम्ही. मी असं नाही करायचंय की गेला जस्ट बॉटल भरली आणि चाललो मी घरी. दॅट इज रॉंग मेथड. जस्ट यू मे शुड बिफोर दी कलेक्टिंग सॅम्पल यू मे ऑब्झर्व दॅट होल थिंग की हे जे काही सॅम्पल आहे हे कुठल्या लेवलचं असू शकतं, कुठला कलर आहे, कुठले केमिकल्स वापरलेले आहेत. त्या फॅक्टरीमध्ये जर तुम्ही गेलात तर त्या फॅक्टरीची एसओपी तुम्ही वाचली पाहिजे. बघ कधी लक्षात ठेवा एसओपी म्हणजे काय की ती जी फॅक्टरी आहे ती फॅक्टरी कशी तिची प्रोसिजर आहे ते पर्टिक्युलर सॅम्पल प्रिपरेशन करण्यासाठी किंवा ते पर्टिक्युलर बिव्हरेज प्रिपेअर करण्यासाठी त्या एसओपी मध्ये तुम्ही बसतात का कधी लक्षात ठेवा. आता मी एक तुम्हाला एक्झाम्पल देतो. ते एक्झाम्पल इट इज व्हेरी मस्ट. आता आम्ही आमच्या एरियामध्ये एक फॅक्टरी होती की जिथं केळं जे असतात बनाना. माझा आवाज येतोय सगळ्यांना? हॅलो हॅलो. हो सर. येतोय सर. ओके ओके ओके. तर एक बनाना फॅक्टरी होती. त्या बनाना फॅक्टरीमध्ये काय झालं होतं जे आपलं इथिलीन जो गॅस असतो इथिलीन आणि जो आपला ऑक्सिजन गॅस असतो सॉरी नॉट अ इथिलीन आय थिंक तो नायट्रस कुठला तरी गॅस होता. आता मला त्या गॅसचे नाव आठवत नाहीये. तर त्या लोकांनी काय केलं ते सिलेंडर ते भरून तो गॅस आणला. म्हणजे तो सिलेंडर आणला त्याच्यामध्ये गॅस होता तो आणि त्या फॅक्टरीला जस्ट ते कूल करण्यासाठी ते बनाना खराब झाले नाही पाहिजे म्हणून तो गॅस त्या फॅक्टरीमध्ये ते लोड करायचे आणि त्यांनी मध्ये चेंबर असे बनवले होते की त्या चेंबरमध्ये तो गॅस जायचा. ऑटोमॅटिकली ते सिलेंडर लावलं म्हणजे तो गॅस तिथे ऑटोमॅटिकली जायचा आणि तो गॅस तिथे ठेवायचा. त्यांनी काय केलं 3 दिवसापासून त्यांचा गॅस संपलेला होता. त्यांनी काय केलं घाई गडबडमध्ये मालकाला फोन लावला आणि तो माल खराब होत होता. त्यांनी काय केलं ते गॅस सिलेंडर अर्जंटली मागवले आणि ते गॅस सिलेंडर जेव्हा आले तर ते गॅस सिलेंडर आणल्यानंतर त्याला थोडं स्टेडी होऊ द्यावं लागतं. कधी लक्षात ठेवा घरात जर तुम्ही गॅस सिलेंडर वापरत असणार किंवा अदर कुठले ऑक्सिजन गॅस वापरत असणार तर तुम्ही तो गॅस सिलेंडर आणताबरोबर कधीच चालू नाही केला पाहिजे. 15 ते 20 मिनिटात तो जो काही गॅस असतो तो गॅस म्हणजे जो इंटरनली जर त्याला हालचाल झालेली असेल तर तो गॅस जर बाहेर डायरेक्ट तुम्ही काढला तर त्याचा एक्सप्लोजन होऊ शकतो. सो यू शुड फर्स्टली स्टेडी दॅट गॅस ऑर दॅट गॅस सिलेंडर. तुम्ही डायरेक्ट गॅस सिलेंडर आणलं कधीही लावलं नाही पाहिजे. प्रॉपरली 15 ते 20 मिनिटं त्याला स्टेडी ठेवायचं. स्टेडी म्हणजे काय नॉर्मल त्याला कॉन्स्टंटली ठेवायचं तसंच तसं. त्यांनी काय केलं होतं तो जो रस्ता होता त्या एरियाचा जिथे त्या एरियामध्ये फॅक्टरी होती त्या एरियामध्ये जो रस्ता होता त्या रस्त्याचं बांधकाम म्हणजे काम चाललेलं होतं आणि तिथे सगळी खडी पडलेली होती आणि ते जे सिलेंडर होते ते सिलेंडर एका ऍप्टे रिक्षामध्ये त्यांनी आणलेले होते आणि त्या रिक्षात 3 चाकी असल्यामुळे ती पूर्ण हालत होती अशी इकडे तिकडे खालीवर आणि ते सिलेंडर सुद्धा तिथे खालीवर झालेले होते. ओके. आणि त्यांनी काय केलं तो गॅस संपला असल्यामुळे त्यांनी तात्काळ ते आणले आणि ती रिक्षा उभीच
त्या माणसाने लगेच लावले आणि ते कॉक जस्ट त्यांनी ऑन केला आणि तो कॉक ऑन करता बरोबर त्या सिलेंडरचा स्फोट झाला. आणि स्फोट झाला तर ते स्फोट इतका भयंकर होता की त्या लोकांची अक्षरशः म्हणजे तीन ते चार लोक होते, तर तिघ चौघ लोकांचं डायरेक्ट काय झालं होतं, तिथं तुकडे तुकडे होऊन गेले होते. तो सीन आम्ही व्हिजिट केला होता. रात्री आम्ही तो म्हणजे 8:30-9 ला आम्ही ते दुपारी 3च्या वाजता ती घटना घडली होती आणि आम्हाला 5:00-5:30 कॉल आल्यानंतर आम्ही गेलो होतो तिथं. तर तिथं आम्ही बघितलं होतं. तर मी जाता बरोबर सगळ्यात आधी त्या कंपनीचा जो ओनर होता, 8:30 वाजता रात्री गेलो, तो ओनर सुद्धा तिथे पोहोचलेला होता. त्या ओनरला म्हटलं तुमची एसओपी मला दाखव. एसओपी आम्ही बघितली. त्या एसओपी मध्ये त्यांनी काहीच प्रिकॉशन घेतलेल्या नव्हत्या आणि तुला अप्रुव्हल कोणी दिलं मला ते दाखव. तर त्याचं अप्रुव्हल सुद्धा त्याच्याकडे नव्हतं की त्याला हा माल तिथं स्टोअर करायचा अधिकार आहे म्हणून, असं सुद्धा त्याच्याकडे अप्रुव्हल नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी जे एम्प्लॉईज तिथे वापरले होते त्यांना काही स्पेशल ट्रेनिंग तू याचा घ्या कोर्स काही केला होता का, तसे सुद्धा त्याच्याकडे कुठले सर्टिफिकेट नव्हते, सगळे इनलिगली चालू होते. तर त्या बेसिसवरतीच आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याच्यावर 304 जो असतो की निग्लिजंट कंडक्ट, तुझ्या चुकीमुळे बुवा या लोकांचे जीव गेले, त्याच्यावरती 304 गुन्हा दाखल केला आणि त्याला 10 वर्षाची शिक्षा त्या केसमध्ये म्हणजे अजून चालू आहे, त्याचं लिगल हिअरिंग चाललेलं आहेत अजून. तर 304 म्हणजे त्याला 10 इयर्स त्याला जेलची शिक्षा लागू शकते, की कारण त्यांनी लोकांचा विश्वासघात तर केलाच केला, प्लस त्यांनी कुठलीही एसओपी त्यांनी वापरलेली नव्हती आणि सगळं त्याचा जो कारनामा चालला होता सगळं इनलिगल चालला होता, त्याच्याकडे कुठल्याही विभागाची परमिशन नव्हती. आम्ही तिथं फूड इन्स्पेक्टरला बोलवलं, फूड इन्स्पेक्टरने सुद्धा ते चेक केलं, दॅट इज इनलिगल, आम्ही अशी कुठलीही परमिशन देत नाही म्हणून. आणि तो गॅस जो तो वापरत होता दॅट इज व्हेरी टॉक्सिक, की तो लोकांच्या जीवासोबत तिथं खेळत होता. भरपूर आम्ही त्या केसमध्ये सेक्शन टाकले आणि ती पूर्ण चार्जशीट आम्ही फाईल केली होती. म्हणजे माझं सुद्धा त्यात हेल्प झाली होती, पोलिसांची सुद्धा हेल्प झाली होती, वकिलांची सुद्धा हेल्प झाली होती आणि फूड इन्स्पेक्टरची सुद्धा हेल्प झाली होती. आणि आम्ही त्यावेळेस काय सॅम्पल तर आमचं नॉर्मल होतं, आम्ही ते सिलेंडर जे होतं ते सिलेंडर आम्ही कलेक्ट केलं होतं आणि त्या सिलेंडरचा जो काही तुकडा होता तो सुद्धा आम्ही कलेक्ट केला होता. आणि तो स्पॉट असा होता की तिथं पूर्ण त्या बॉडीजचे तुकडे तुकडे झालेले होते. तो स्पॉट एक्सप्लोजन इतकं भयंकर होतं. त्यामुळे कधी लक्षात ठेवा. तर एक जस्ट तुम्हाला एक्झाम्पल दिलं की तुम्ही एसओपी सुद्धा ऑब्झर्व करा. तुम्ही गेलात जस्ट सॅम्पलिंग करणं दॅट इज रॉंग. आपलं काम काय सॅम्पलिंग करायचं आणि घरी निघायचं, नो. यू शुड मस्ट चेक टू वॉट की तिथं काय झालेलं आहे, तिथं काय एसओपी आहे, तुम्ही सगळे प्रिकॉशन्स घेतले आहेत का, फायर एक्सटिंग्विशर आहेत का तुमच्या इथं. ओके, आग जर लागली असेल तर फायर एक्सटिंग्विशर होतं का, नाही होतं, मग काय तुम्ही काय प्रिकॉशन घेतलं तुमच्या कंपनीमध्ये. तर कुठल्याही कंपनीमध्ये गेल्यानंतर सॅम्पलिंगसाठी किंवा कुठेही जा तुम्ही तर तिथली एसओपी बघा. ऍज अन अनालिस्ट किंवा ऍज अन तुम्ही काही तुमचं इफ यू आर जॉईन दॅट टाइम यू शुड जस्ट टेक केअर ऑल दिस थिंग. यू शुड टेक द ऑल दिस मटेरियल, ऑल दिस तुम्ही मटेरियल कुठनं आणतात, तुमचं रॉ मटेरियल काय असतं, तुम्ही प्रॉडक्ट कसा फॉर्म करतात, तुमचं रिॲक्टंट कसं आहे किंवा रिॲक्टर कसं आहे की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं प्रॉडक्ट फॉर्म करतात, ते रिॲक्टरची प्रोसिजर काय आहे, तुम्ही ती प्रोसिजर सगळी फॉलो करतात का, तुम्ही कंपनीचे जे काही एम्प्लॉईज तुमच्याकडे आहेत त्यांना स्पेशल ट्रेनिंग दिला आहे का, तर ट्रेनिंग दिला असेल तुम्ही त्यांचं सर्टिफिकेशन आम्हाला दाखवा. ओके, तर सगळ्या गोष्टी तुम्ही बघणं फार गरजेचं आहे. नुसतं गेलं आणि सॅम्पल घेणं दॅट इज रॉंग, कधी लक्षात ठेवा. आता हे झालं आपलं जनरल लिक्विड सॅम्पल, जे काही मी तुम्हाला सांगितलं की स्टर करा, शेक करा किंवा ऑइल जे असेल किंवा ते स्टर करून घ्या. ओके, सो दिस इज लिक्विड. आता बायोलॉजिकल फ्लुइडचं सॅम्पलिंग कसं करायचंय बघा, लक्षात घ्या. तर बायोलॉजिकल फ्लुइड सॅम्पल, टायमिंग फॉर बायोलॉजिकल सॅम्पल इज इम्पॉर्टंट, की तुम्ही टायमिंग काय सिलेक्ट करता आहे. ओके, आता जर तुम्हाला युरिन कलेक्ट करायचं असेल किंवा ब्लड कलेक्ट करायचं असेल तर 12 आवर फास्टिंग इज ऑफन रिक्वायर्ड. तुम्हाला जर शुगर चेक करायची आहे, ओके, आता ही दॅट इज जनरल मेडिकल पार्ट, तर तुम्ही 12 तास तुम्ही त्याला उपाशी ठेवायला सांगतात आणि सकाळी 7 वाजता त्या व्यक्तीला सॅम्पल द्यायला बोलवतात, की त्यांनी रात्रभर काही खाल्लेलं नसतं आणि त्यांनी पूर्ण होल आराम केलेला असतो आणि त्या सॅम्पल आपण 12 आवर फास्टिंग इज ऑफन रिकमेंडेड. त्यानंतर 24 आवर युरिन कलेक्शन इज बेटर दॅन अ सिंगल स्पेसिमेन, की 24 तासाचं जे काही युरिन असेल त्याचं ओव्हरऑल ते ओव्हरऑल युरिन आपण कलेक्ट करतो. आता तुम्ही इन केस दॅट इज द मेडिकल पार्ट बट वी शुड नो, तर असं तुम्ही सॅम्पलिंग बायोलॉजिकल फ्लुइडचं करू शकता. त्यानंतर इन केस ऑफ ब्लड अ ग्रॅप सॅम्पल इज ओके, सिरिंजेस आर यूज टू कलेक्ट ब्लड सॅम्पल्स, की तुम्ही सिरिंज वापरणं फार गरजेचं आहे ब्लड सॅम्पल जर तुम्ही कलेक्ट करत असाल. आणि तुम्हाला ग्रॅप सॅम्पल इज ओके, ग्रॅप सॅम्पल इज मीन्स वॉट, की तुम्ही जस्ट फ्यू ml ऑफ ब्लड हॅज बी टू बी कलेक्टेड, दॅट इज ओके. बट युरिन वगैरे असेल तर तुम्ही 12 आवर्सचं युरिन कलेक्ट करू शकतात किंवा बिफोर मील और आफ्टर मील तुम्ही युरिन कलेक्ट करू शकतात किंवा 24 आवर होर युरिन कलेक्शन इज यू शुड बी बेटर दॅन अ सिंगल स्पेसिमेन. देन ग्लास और प्लास्टिक विथ स्टेनलेस स्टील निडल आर अवेलेबल, की जी काही ग्लास निडल असेल किंवा प्लास्टिक निडल असेल
that you should to be used for to be biological fluids collection. त्यानंतर स्टोरेज ऑफ बायोलॉजिकल फ्लुइड्स, की तुम्ही सॅम्पल कलेक्ट केलं, तुम्ही स्टोरेजसाठी काय काय वापरलं पाहिजे, तर प्रिझर्वेटिव्ह सच एज सोडियम फ्लोराइड अँड फॉर ग्लुकोज, त्यानंतर ऑर अँटीकोअग्युलंट दॅट इज हेपॅरिन ऑर ऑफन ॲडेड टू ब्लड सॅम्पल, किंवा हेपॅरिन किंवा सोडियम फ्लोराइड जे आहे ते प्रिझर्वेटिव्ह तुम्ही ब्लड प्रिझर्वेशनसाठी वापरले पाहिजे. त्यानंतर व्हॅक्युम टेनर दॅट इज इव्हॅक्युटेड ट्यूब्स विथ दी रबर कॅप. आता व्हॅक्युम टेनर्स म्हणजे काय, की ती इव्हॅक्युटेड रबर कॅप असते बघा, अशा टाईपचं जे आहे, दिस इज द व्हॅक्युम टेनर्स, जे तुम्ही आता सध्या DMLT वाल्यांकडे बघतात की ते तुमचं सॅम्पल ब्लड सॅम्पल वगैरे करेक्ट करायला आले असतात, तर ते जे काही क्युवेट्स किंवा ती काही वॉल्स असतात त्याला आपण व्हॅक्युम टेनर्स म्हणतो, आर यूज टू कलेक्ट ब्लड सॅम्पल. त्यानंतर पिपेट्स वर यूज फॉर सॅम्पलिंग ऑफ होमोजिनस सॅम्पल्स, की वेगवेगळे पिपेट्स आहेत की जे तुम्ही वेगवेगळे काही जे होमोजिनस सॅम्पल्स असतील किंवा युरिन्स वगैरे असेल तर तुम्ही पिपेट वगैरे कलेक्ट करू शकतात, किंवा पिपेटने द्वारे तुम्ही त्या बॉटल मध्ये ज्यांनी आणून दिलेलं आहे त्या बॉटल मधनं तुम्ही पिपेटद्वारे सक करून तुम्ही तुमच्या बॉटल्स मध्ये ते घेऊ शकता. त्यानंतर बॉटल्स अँड बॅग्स, की जे काही वेगवेगळे बॅग्स आहेत किंवा बॉटल्स आहेत, या बॉटल्स तुम्ही बायोलॉजिकल फ्लुइड्स किंवा बायोलॉजिकल सॅम्पल स्टोअर करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. सो दिस इज दी सॅम्पलिंग ऑफ दी बायोलॉजिकल फ्लुइड्स इज देअर. Okay, so this is liquids. Before, firstly we see about the solids, then later on about the liquids. Liquids which including the general liquids and the biological liquids are there, the biological fluids are there. How will you collect and how will you store that? These all things we have to be covered here. Now the next one is our sampling of gases. Okay, is there is your next lecture, or we have to stop here? Stop करायचं का? ओके, ठीक आहे, आपण स्टॉप करूया बिकॉज अवर टाइम इज हॅज बीन ओव्हर. Okay, so next point is on tomorrow we have to be covered, and please inform to all to join a lecture because these are the very important points which we have to be covered. आपला प्रत्येक गोष्ट माहित असणं गरजेचं आहे बिकॉज यू हॅव बिकम आफ्टर युअर MSc ॲज अन अनालिस्ट. तुम्ही MSc केमिस्ट्री असाल किंवा MSc एनालिटिकल केमिस्ट्री असाल, तुमचं स्पेशलायझेशन इज इन एनालिटिकल केमिस्ट्री, सो यू हॅव टू बी बिकम अन अनालिस्ट. अँड अनालिस्ट यू शुड नो अबाउट ऑल दी सॅम्पलिंग प्रोसिजर्स. जर तुम्ही अनालिस्ट झाला, तुम्ही कुठल्या कंपनीत जॉबला गेलात, तुम्ही तिथे अनालिस्टच्या पोस्टवर काम करतात, तर तुम्हाला सॅम्पलिंग माहित असणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यांना इन्फॉर्म करा की दिस आर दी व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट विच वी हॅव टू विच आय टू बी डिस्कस विथ यू ऑल. ओके, तर या कन्सेप्ट तुम्हाला माहित असणं फार गरजेचं आहे. ओके, ठीक आहे, आपण इथे स्टॉप करूयात आणि उद्याला आपण लेक्चर कंटिन्यू करूयात. ओके, थँक्यू फॉर जॉईनिंग अँड हॅव अ गुड डे टू ऑल. Thank you, sir. Okay. Thank you, sir. Welcome. Okay.